नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत मालवणला याकरता चाललो आहोत। आमच्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती आता आम्ही घरी घेऊन येणार आहे आणि त्यासाठी आता आम्ही दारात रांगोळी काढतोय आणि आमची मनी माऊ ही रांगोळी बघते। तर चला आता आपण थोड्या वेळाने जाऊया मालवणला। मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत मालवणला, कारण आता दुपारी 1ची एसटी आहे आणि ती एसटी पकडून आम्ही आमच्या गणपती बाप्पाला आता घरी घेऊन येणार आहे।
एस टीची वाट पाहण्यापेक्षा आम्ही ठरवलं की रिक्षाने गेलेलं बरं पडेल, कारण कसं आम्हाला बाप्पाची मूर्ती घेऊन लगेच घरी यायचं आहे. त्यामुळे आम्ही रिक्षा पकडली आणि रिक्षा पकडून आता आम्ही मालवणला चाललो. मुंबईतून कोकणात गणपतीकरता एस टी बसेस आले आहेत आणि कसं डेपोमध्ये जागा उपलब्ध नसल्याने या सर्व एस टी बसेस मालवणच्या टोपीवाला हायस्कूलमध्ये अशा साईटला उभ्या करून ठेवल्या आहेत आणि हे आहे मालवणचं टोपीवाला हायस्कूल. आता मी मालवणच्या भरण नाका इथे उतरलो आहे आणि आमचा गणपती बाप्पा बघा कसा सुंदर दिसतोय. आता आम्ही विड्याची पाने ठेवली गणपती बाप्पाजवळ आणि गणपती बाप्पाला हात जोडून आम्ही नमस्कार करतोय आणि आता ही गणपती बाप्पाची मूर्ती आम्ही आमच्या घरी घेऊन जाणार. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.